नांदगाव तालुक्यातील हिसवळ खुर्द येथे नांदगाव आणि चांदवड तालुका महानुभाव समितीच्या वतीने आयोजित 2 दिवसीय भगवान चक्रधर जयंती अष्टशताब्दी महोत्सव नुकताच संपन्न झालाय। या निमित्ताने श्री दत्त महाराज मंदिर समोरील जागेवर सभा मंडपाचे भूमिपूजन देखील करण्यात आले। महानुभाव पंथाचे राज्यभरातील संत महंतांच्या उपस्थितीत अतिशय आनंदात हा सोहळा पार पडलाय। भगवान श्री चक्रधर जयंती अष्टशताब्दी सोहळ्यानिमित्ताने हिसवळ खुर्द गावातून भव्य अशी मिरवणूक काढून यावेळी शिवचरित्रकार डॉक्टर प्रवीण महाराज दुशिंग यांचे जाहीर असे व्याख्यान ठेवण्यात आले होते। तर धर्मसभेत बोलताना नांदगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुहास कांदे यांनी हे देवस्थान पुरातन आहे, याला 300 वर्षाचा इतिहास आहे। या देवस्थानाचा क वर्ग देवस्थानात समावेश करून निधी देण्याची घोषणा त्यांनी या ठिकाणी केली। या मंदिराला स्वतःच्या विकास निधीतून तात्काळ 15 लाख रुपये मंजूर केले आणि या ठिकाणी सभा मंडपाच्या कामाचे भूमिपूजन देखील यांच्या हस्ते करण्यात आले। धर्मप्रसारासाठी सुरू असलेले सर्वात महत्त्वाचे काम अधिक वेगाने वाढत जावो, त्यासाठी लागणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही यावेळी त्यांनी दिले। आमदार सुहास कांदे यांच्या अभ्यासपूर्ण भाषणांनी सभेची लक्ष वेधून घेतले होते। या ठिकाणी अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष आदरणीय दिनकर पाटील यांनी आपल्या भाषणात 300 वर्षाची परंपरा असलेल्या देवस्थानाचा या ठिकाणी विकास झाला नाही, तो होणे गरजेचे असल्याने यापुढे आपणही प्रयत्न करणार असल्याचे सांगितले। यावेळी उपस्थित सर्व प्रमुख मान्यवरांचा सत्कार शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला। यावेळी सर्व महंतांनी आपले विचार मांडले। यावेळी महानुभाव पंथाचे महंत कवीश्वर कारंजेकर बाबा, आचार्य सुकेनकर बाबा, कृष्णराज बाबा, महंत मुकुंदराज बाबा पालिमकर, नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास कांदे, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष दिनकर पाटील, केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांचे सूर्य सहाय्यक डॉक्टर उमेश काळे, मनमाड बाजार समितीचे माजी सभापती डॉक्टर संजय सांगळे, किशोर लहाणे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पवार, दत्तूभाऊ निकम, राजेंद्र देशमुख, प्रमोद भाबड, किरण देवळे, अतुल पाटील, सुरेश शेळके, संजय सानप, संजय पगार आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते। कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्थानिक उत्सव समितीचे अध्यक्ष संजय आहेर यांनी केले, तर सूत्रसंचालन शेवलेकर सर यांनी केले। कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक समितीचे सदस्य डॉक्टर पुंजाराम आहेर, प्रकाश काळे, कैलास फुलमाळी, विलास आहेर, सुरेश आहेर, रमेश आहेर, अमोल आहेर, सुदाम आहेर, संतोष आहेर ग्रामस्थांनी प्रयत्न करून परिश्रम घेतला। नाशिक सुपरफास्टसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव।